हेलो एवरीवन, वेलकम टू द नेक्स्ट पार्ट ऑफ द चैप्टर अल्कोहल फेनॉल इथर। याच्या अगोदर आपण त्या ठिकाणी अल्कोहल आणि फेनॉल हा बीट जो आहे तो संपवलेला आहे। त्याचे केमिकल प्रॉपर्टीज असतील, प्रिपरेशन मेथड्स असतील, किंवा बेसिक पार्ट असेल, क्लासिफिकेशन असेल किंवा नोमेनक्लेचरचा पार्ट असेल, तो आपण फिनिश केलेला आहे। आता या ठिकाणी या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपल्याला इथर जो आहे त्या इथरच्या प्रिपरेशन मेथड्स आपल्याला स्टडी करायचे आहेत। इथरचं जे बेसिक जे आहे ते बेसिक आपण अगोदर सुरुवातीला बघितले आहे। डेफिनेशन असेल, त्याचबरोबर क्लासिफिकेशन असेल, नॉमेनक्लेचर असेल, हा पार्ट जो आहे तो आपण ऑलरेडी सुरुवातीला पाहिलेला आहे। आता रिमेनिंग पार्ट जो आहे तो प्रिपरेशन मेथड आणि केमिकल प्रॉपर्टीज, त्याचबरोबर फिजिकल प्रॉपर्टीज जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी बघायचे आहेत। आता यामध्ये प्रिपरेशन मेथड जे आहेत, या प्रिपरेशन मेथडमध्ये इथर जे आहेत आपल्याला प्रिपेअर करायचे। वी हॅव टू प्रिपेअर हिअर इथर। मग हा इथर प्रिपेअर करताना त्या ठिकाणी आपल्याला अल्कोहोलपासून हे इथर प्रिपेअर करायचे आहेत। आता मी या ठिकाणी हेडिंग देताना दिलेलं आहे डिहायड्रेशन ऑफ अल्कोहोल। अल्कोहोलचं डिहायड्रेशन करायचं आहे आणि अल्कोहोलचं ज्यावेळेस डिहायड्रेशन केलं जातं त्यावेळेस त्या ठिकाणी हे इथर जे ते इथर फॉर्म होतं, आणि ज्यावेळेस हे इथर फॉर्म होतं त्या प्रोसेसला इथरिफिकेशन प्रोसेस असं म्हणलं जातं किंवा कंटिन्युअस इथरिफिकेशन प्रोसेस म्हणलं जातं। तर कंटिन्युअस इथरिफिकेशन प्रोसेस का म्हणलं जातं हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे। फक्त आत्ता लक्षात घ्या की आपल्याला हे जे अल्कोहोल जे आहे ह्या अल्कोहोलपासून इथर जे आहे ते इथर प्रिपेअर करायचं आहे। या अल्कोहोलला आपल्याला डिहायड्रेट करायचं आहे। डिहायड्रेशन म्हणजेच काय? तर वॉटर मॉलिक्यूल जो आहे तो वॉटर मॉलिक्यूल आपल्याला त्याच्यामधून बाहेर काढायचं आहे, आणि हा वॉटर मॉलिक्यूल बाहेर पडल्यानंतर त्या ठिकाणी हे इथर जे आहे ते इथर फॉर्म होणार आहेत। त्याचे लिमिटेशन्स वगैरे आहेत ते लिमिटेशन्स मी तुम्हाला नंतर सांगणार आहेत। अगोदर ही प्रोसेस बघू, इथरिफिकेशन जे आहे ती इथरिफिकेशन रिॲक्शन एक्झॅक्टली काय आहे। आता हे इथरिफिकेशन करताना यामध्ये आपल्याला डिहायड्रेटिंग एजंट जो तो डिहायड्रेटिंग एजंट यूज करायचा आहे। अल्कोहोलला त्या ठिकाणी काय केलं जातं? हीट केलं जातं डिहायड्रेटिंग एजंट बरोबर। पण डिहायड्रेटिंग एजंट आपल्याला माहिती आहे आपण काय वापरतो, तर कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 हा डिहायड्रेटिंग एजंट वापरतो। याच्या अगोदर आपण बघितलेलं आहे, 11वीमध्ये बघितलेलं आहे, त्याचबरोबर त्या ठिकाणी ह्या पण टॉपिकमध्ये आपण स्टडी केलेला आहे। H2SO4 कॉन्सन्ट्रेटेड जे आहे हे त्या ठिकाणी काय आहे? डिहायड्रेटिंग एजंट आहे। हाच आपण या ठिकाणी या प्रोसेसमध्ये वापरणार आहोत। किंवा त्याचबरोबर त्या ठिकाणी फॉस्फोरिक ॲसिड जे आहे ते फॉस्फोरिक ॲसिडसुद्धा वापरलं जातं, H3PO4। ठीक आहे, आता हे इथर जे ते इथर फॉर्म होतंच, पण ज्यावेळेस आपण डिहायड्रेशन कॅरेड आउट करतो त्यावेळेस त्या ठिकाणी अल्कोहोलपासून त्या ठिकाणी अल्किनसुद्धा फॉर्म होतं। म्हणजे इथरसुद्धा मिळणार आहे हे यामध्ये आणि अल्किनसुद्धा मिळणार आहे। आता इथर जे ते इथर आपल्याला कधी मिळणार आणि डिहायड्रेशन केल्यानंतर त्या ठिकाणी अल्किन कधी मिळणार हे कशावरती बेस्ड आहे? तर टेम्परेचरवरती बेस्ड आहे। म्हणजे टेम्परेचर जसं व्हॅरी होईल तसं त्या ठिकाणी प्रॉडक्टसुद्धा वेगवेगळे येणार आहे त्याच्यामध्ये। आता पहिल्यांदा त्या ठिकाणी मी जनरल रिॲक्शन असाईन करतो म्हणजे तुम्हाला लक्षात येईल। आपण या ठिकाणी काय करतो आहे तर अल्कोहोल घेतो आहे, ROH। ठीक आहे, आता हे अल्कोहोल जे आहे ह्या अल्कोहोलला आपल्याला डिहायड्रेट करायचं आहे। आता हे अल्कोहोल डिहायड्रेट करताना इथर ज्यावेळेस फॉर्म करायचं असतं, इथर म्हणजेच त्या ठिकाणी ऑक्सिजन ॲटमला दोन्ही साईडला काय असणार आहेत? अल्कायल ग्रुप्स असणार आहेत बरोबर। इथं आपल्याकडे किती अल्कायल ग्रुप आहे? तर एकच आहे, म्हणून मी या ठिकाणी ट्वाईस करतो। म्हणजे हे दोन अल्कायल ग्रुप होतील, ट्वाईस अल्कोहोलचे मॉलिक्युल घेतलेले आहेत, आणि ह्या ट्वाईस अल्कोहोलच्या मॉलिक्युलला त्या ठिकाणी काय करायचं आहे? कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 बरोबर बॉईल करायचं आहे। आणि ज्यावेळेस आपण कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 बरोबर 413 केल्विनला बॉईल करतो त्यावेळेस त्याच्यामध्ये प्रोडक्ट जो आहे तो प्रोडक्ट कोणता मिळणार आहे? इथर ROR- + H2O। ही झाली जनरल रिॲक्शन। म्हणजे H2O जो आहे तो H2O रिमूव्ह होऊन हे इथर जे इथर फॉर्म होतं। आता दुसरा पार्ट, ज्यावेळेस टेम्परेचर 413 केल्विनच्या वरती जातं, म्हणजे नियर अबाउट त्या ठिकाणी सपोज 443 केल्विनला आपण या ठिकाणी हे अल्कोहोल जे ते हीट केलं तर त्या ठिकाणी त्याचं कन्वर्जन जे एक्झॅक्टली 443 केल्विन राहणार नाही। तुमचा रिॲक्टंट किंवा अल्कोहोल कोणत्या टाईपचं आहे त्याच्यावरती हे टेम्परेचर डिपेंड आहे। ठीक आहे, जसं त्या ठिकाणी अल्कोहोल असेल तसं त्या ठिकाणी टेम्परेचर नाही। म्हणजे
लोअर टेम्परेचरला इथर मिळणार आणि ह्या 413 केल्विनच्या वरती जर टेम्परेचर गेलं तर त्या ठिकाणी हे इथरमध्ये कन्वर्जन न होता त्याचं कन्वर्जन कशामध्ये होतं तर अल्किनमध्ये होतं, हे पुढे जाऊन मी सांगणारच आहे. आता अल्कोहोलमध्ये किती टाईप्स आहेत, तर दोन टाईप्स आहेत अल्कोहोल, सॉरी तीन टाईप्स आहेत अल्कोहोलमध्ये, प्रायमरी अल्कोहोल, सेकंडरी अल्कोहोल आणि टर्शरी अल्कोहोल, हे तीन टाईप आहेत. आता त्यामध्ये प्रायमरी अल्कोहोल जे आहे हे प्रायमरी अल्कोहोलच फक्त त्या ठिकाणी इथर जे आहे इथर फॉर्म करतं, सेकंडरी आणि टर्शरी त्यामध्ये इथर जे आहे ते इथर फॉर्म करत नाही. वन बाय वन आपण त्या ठिकाणी एक्झाम्पल बघणार आहोत, त्यावेळेस तुम्हाला त्या ठिकाणी क्लिअर आउट होईल. आता मी या ठिकाणी घेताना अल्कोहोल जे ते अल्कोहोल कोणतं घेतो आहे, तर हे CH3 देन CH2OH हे अल्कोहोल घेतलेलं आहे. आता हे अल्कोहोल याला कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 बरोबर त्या ठिकाणी हीट केलेलं आहे, बॉईल केलेलं आहे 413 केल्विनला. घेताना मॉलिक्युल्स किती घ्यायचे, ट्वाईस मॉलिक्युल. याचं कन्वर्जन जे आहे ते कशामध्ये होईल, CH3 देन CH2O CH2 आणि CH3 प्लस H2O, ठीक आहे, वॉटर मॉलिक्युल लॉस्ट होते. समजण्यासाठी तुम्हाला खाली फार तर या पद्धतीने मी डिफाईन करतो, CH3 CH2OH हा एक मॉलिक्युल आहे, प्लस दुसरा मॉलिक्युल मी इकडे राईट करतो CH2CH3. इथला हा हायड्रोजन ॲटम आणि इथला हा OH ग्रुप जो आहे तो बाहेर पडतो आहे आणि हे दोन जे मॉलिक्युल्स आहेत हे दोन मॉलिक्युल्स त्या ठिकाणी जॉईन होत आहेत. हा CH2 ग्रुप इथं डायरेक्टली ऑक्सिजन ॲटमला कनेक्ट होते आणि हे डाय इथिल इथर जे ते याच्यामध्ये फॉर्म होते, डाय इथिल इथर. आता तुमच्या लक्षात आलं असेल तर ट्वाईस कमांड घेतलेलं आहे, इथं मी फक्त सेपरेट मॉलिक्युल लिहिलं, हा वॉटर मॉलिक्युल बाहेर काढलेलं आहे आणि हे फक्त दोन जे फ्रॅगमेंट जे आहेत हे दोन फ्रॅगमेंट मी जॉईन केले आहेत, कंडेन्स केले आहेत आणि नंतर हे इथर जे ते इथर फॉर्म झालेलं दाखवलेलं आहे. आता दुसरा पार्ट, आता यामध्ये आपण टेम्परेचर जे ते टेम्परेचर वाढवूया. आता हाच आहे, आपण एका बीकरमध्ये काय घेतलं आहे तर हे इथेनॉल घेतलेलं आहे, ठीक आहे, आणि त्या बीकरमध्येच काय केले तर कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 जे ते ॲड केले. पण आता इथे टेम्परेचर जे ते टेम्परेचर मी किती घेतलेलं आहे, 4.43 केल्विन, म्हणजे टेम्परेचर वाढवलं. आता टेम्परेचर वाढवल्यानंतर त्या ठिकाणी रिॲक्शनमध्ये काय होतं, डिहायड्रेशनच होणार. यासुद्धा रिॲक्शनमध्ये डिहायड्रेशनच होते, वॉटर मॉलिक्युल लॉस्ट होते, पण इथं प्रोडक्ट जो आहे तो प्रोडक्ट कोणता फॉर्म होतो आहे, इथर. पण याच्यामध्ये आपण काय करतो आहे तर टेम्परेचर जे ते टेम्परेचर व्हॅरी करतो, कॉन्सन्ट्रेटेड एक H2SO4 आहे पण टेम्परेचर वाढवलं. मग टेम्परेचर वाढवल्यामुळे काय होतं आहे, हा OH ग्रुप आणि ॲडजसंट पोझिशनचा हायड्रोजन ॲटम लॉस्ट होतो आहे आणि याच्यामध्ये प्रोडक्ट जो आहे तो कोणता मिळणार आहे, अल्किन हा प्रोडक्ट त्या ठिकाणी मिळेल, बरोबर. इथंसुद्धा वॉटर मॉलिक्युल लॉस्ट होते, इथं त्या ठिकाणी इथिन जे ते इथिन फॉर्म होते. या दोघांमध्ये डिफरन्स बघा काय आहे, टेम्परेचर लो असेल तर इथर मिळणार, टेम्परेचर आपण वाढवलं तर त्या इथरचं पुढे जाऊन कन्वर्जन कशामध्ये होईल, तर या अल्किनमध्ये किंवा इथिनमध्ये त्याचं कन्वर्जन होईल. हा लक्षात, साधं सिम्पल आहे, टेम्परेचरवरती या ठिकाणी हे इथरिफिकेशन जे आहे ते इथरिफिकेशन डिपेंड आहे. आता यालाच आपण त्या ठिकाणी काय म्हणतो, कंटिन्युअस इथरिफिकेशन. आता कंटिन्युअस इथरिफिकेशन का म्हणायचं, तर इन शॉर्टमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी मेकॅनिझम जे आहे ते मेकॅनिझम मी सांगतो, म्हणजे तुम्हाला लक्षात आहे, डिटेलमध्ये काही सांगणार नाही पण तुम्हाला समजेल असं त्या ठिकाणी एक्सप्लेन करतो. आता यामध्ये आपण वरचीच रिॲक्शन कन्सिडर करूया, वरती आपण घेतलेलं काय आहे, हे इथेनॉल घेतलं आहे आणि त्या इथेनॉलचं कन्वर्जन डायथिल इथरमध्ये होते, ठीक आहे. आता यामध्ये स्टेप जे आहेत, स्टेप किती आहेत, दोन आहेत. यामध्ये पहिली जी स्टेप आहे, या स्टेपमध्ये त्या ठिकाणी इथिल हायड्रोजन सल्फेट जे ते इथिल हायड्रोजन सल्फेट फॉर्म होतं, इथाइल हायड्रोजन सल्फेट. आता हे इथिल हायड्रोजन सल्फेट जे हे याच्यामध्ये फॉर्म होणार आहे कशापासून, तर या इथेनॉलपासून. हा CH3CH2OH इथेनॉल आहे, ही म्हणजेच आपण इथाइल अल्कोहोल घेतलं आणि या इथाइल अल्कोहोलला काय केलं, आपण बॉईल केलं किंवा हीट केलं इथाइल अल्कोहोलला कशाबरोबर, तर त्या ठिकाणी H2SO4 बरोबर. आता H2SO4 मी राईट करताना या पद्धतीने लिहितो आहे, HOSO3H म्हणजेच काय, तर H2SO4 मॉलिक्युलचे फोड फक्त केलेले आहे, ठीक आहे. आता याच्यामध्ये हे जे कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 जे
कॉन्सन्ट्रेटेड सल्फ्युरिक ॲसिड जे हे कॉन्सन्ट्रेटेड सल्फ्युरिक ॲसिड आणि याच्यामध्ये टाकलं तर ह्या इथेनॉलमधला ओ एच ग्रुप आणि इथला हा हायड्रोजन ॲटम जो आहे तो कंबाईन होऊन मायनस वॉटर मॉलिक्युल जो आहे तो त्याच्यामधून लॉस्ट होते आणि इथील हायड्रोजन सल्फेट जे ते त्याच्यामध्ये फॉर्म होते. म्हणजे हा इथाईल ग्रुप कशाला कनेक्ट होते तर हायड्रोजन सल्फेटला कनेक्ट होते. सी एच थ्री सी एच टू देन पुढे कशाला कनेक्टिव्हिटी आहे ओ एस ओ थ्री एच. म्हणजे हा इथाईल ग्रुप हायड्रोजन ॲटम आणि हा सल्फेट ग्रुप इथाईल हायड्रोजन सल्फेट याच्यामध्ये फॉर्म होते. इथाइल हायड्रोजन सल्फेट फिट ठीक आहे. आता ही झाली स्टेप फर्स्ट. आता सेकंड स्टेपमध्ये स्टेप सेकंड जे आहे या स्टेप सेकंडमध्ये पुन्हा त्या ठिकाणी काय होतं आहे तर फॉर्मेशन ऑफ इथर फॉर्मेशन ऑफ डाय इथाइल इथर. आता यामध्ये डाय इथाइल इथर जे आहे ते फॉर्म होताना कसं होणार आहे. पहिल्या स्टेपमध्ये आपल्याला कोणता प्रोडक्ट मिळाला आहे सी एस थ्री सी एच टू ओ एस ओ थ्री एच इथाईल हायड्रोजन सल्फेट मिळाले. पुन्हा आपण त्या ठिकाणी काय केलेलं आहे तर एक्सेसमध्ये एच टू एस ओ फोर घेतले. हे एच टू एस ओ फोर आहे. सपोज हे एच टू एस ओ फोर जे आहे हे सॉरी इथं आपण त्या ठिकाणी एक्सेसमध्ये काय करतो अल्कोहोल घेणार आहे. म्हणजे दुसरा मॉलिक्युल इथं आपण या ठिकाणी अल्कोहोलचा घेतो आहे. हा अल्कोहोलचा मॉलिक्युल मी राईट करताना इकडं हा ओ एच ग्रुप राईट करतो आहे सी टू एच फाईव्ह किंवा सी एच टू सी एच थ्री राईट करा कसंही राईट करा ठीक आहे. आता यामध्ये हा ओ एच ग्रुप जो आहे हा ओ एच ग्रुप इथला ओ एच ग्रुप आणि इकडचा हा एस ओ थ्री एच ग्रुप जो आहे तो बाहेर पडतो आहे. म्हणजेच काय बाहेर पडलं बघा पुन्हा एच टू एस ओ फोर जे आहे ते एच टू एस ओ फोर त्याच्यामध्ये बाहेर पडलं. हा ओ एच ग्रुप इथला आणि इथला एस ओ थ्री एच ग्रुप बाहेर पडला आणि त्याच्यामध्ये त्या ठिकाणी हे जे दोन फ्रॅगमेंट जे आहेत ते कनेक्ट होत आहेत. म्हणजे सी एच थ्री देन सी एच टू ओ ऑक्सिजन ॲटम आहे तसाच आणि इकडं काय सी टू एच फाईव्ह म्हणजेच काय सी एच टू आणि सी एच थ्री हे इथर जे आहे ते इथर याच्यामध्ये फॉर्म झालं. फॉर्मेशन ऑफ डाय इथिल इथर डाय इथाईल इथर हे त्या ठिकाणी फॉर्म झालं. अलॉंग विथ दॅट रिमेनिंग पार्ट कोणता आहे बघा हा हायड्रोजन ॲटम हा हायड्रोजन ॲटम एच टू देन सल्फर ॲटम एस आणि ऑक्सिजन ॲटम टोटल किती आहेत तर तीन एच टू एस ओ फोर. दॅट कंटिन्युअस इथरिफिकेशन या प्रोसेसला का म्हणलं जात. आता इथं तुम्हाला लक्षात आलं असेल आपण सुरुवातीला वापरलं काय तर एच टू एस ओ फोर वापरलं आणि या ठिकाणी फॉर्म काय झालं दुसऱ्या स्टेपमध्ये तर एच टू एस ओ फोरच फॉर्म झालं. म्हणजे एच टू एस ओ फोर फक्त त्या ठिकाणी रिॲक्शन काय करतो आहे कॅरीड आउट करतो आहे. म्हणजे कॅटलिस्टचं त्या ठिकाणी काम करतो आहे डिहायड्रेटिंग एजंटचं त्या ठिकाणी वर्क करतो आहे. त्याचा त्या ठिकाणी दुसरा कोणताही रोल नाही. प्रॉडक्ट फॉर्म झाला आहे तसं पुन्हा त्या ठिकाणी काय होते रिफॉर्म होते किंवा त्या ठिकाणी हे जे आहे तर रिफॉर्म झालेलं पुन्हा त्या ठिकाणी आपण काय करतो आहे ह्याला रियूज करतो आहे कुठं पहिल्या स्टेपमध्ये. म्हणजे काय तर इथरिफिकेशन जे आहे ते इथरिफिकेशन कंटिन्यूअस राहणार. म्हणजेच अल्कोहोल तुम्ही ॲड केलं की त्या ठिकाणी त्याचं कन्वर्जन इथरमध्ये होईल एच टू एस ओ फोर फॉर्म होईल. पुन्हा अल्कोहोल ॲड केलं तर एच टू एस ओ फोर इथं जे फॉर्म झालेलं आहे ते पुन्हा त्या अल्कोहोलबरोबर रिॲक्ट होईल डिहायड्रेशन होईल पुन्हा त्या ठिकाणी इथर फॉर्म होणार. म्हणजे ह्या एच टू एस ओ फोरचा वापर जो आहे तो कंटिन्युअस होतो आहे. इथरिफिकेशन प्रोसेस ही कंटिन्युअस होत राहणार आहे जोपर्यंत अल्कोहोल त्यामधलं संपत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी ही इथरिफिकेशन जे आहे ते इथरिफिकेशन कंटिन्युअस होत राहणार. इथरचं फॉर्मेशन कंटिन्युअस होत राहणार म्हणून या प्रोसेसला आपण त्या ठिकाणी काय म्हणतो कंटिन्युअस इथरिफिकेशन प्रोसेस. बघा इथं लक्षात आलं असेल तुम्हाला ठीक आहे. आता राहिला पार्ट जो आहे तो आपण इथं डिफाईन केलं होतं. काय डिफाईन केलं होतं सेकंडमध्ये ज्यावेळेस आपण अल्कोहोलला 443 केल्विनला हीट करत होतो कॉन्सन्ट्रेटेड एच टू एस ओ फोर बरोबर त्यावेळेस त्याच्यामध्ये हे अल्किन जे ते अल्किन फॉर्म होतं. आता दुसरा महत्त्वाचा पार्ट अल्कोहोलमध्ये तीन टाईप्स आहेत. आपण हे घेतलेलं होतं ते कोणता अल्कोहोल आहे प्रायमरी अल्कोहोल आहे बरोबर. आता ह्या प्रायमरी अल्कोहोलपासून आपण इथर प्रिपेअर केलं. पण ज्यावेळेस आपण सेकंडरी अल्कोहोल घेतो सी एच ओ एच किंवा आणि सी एच थ्री आणि त्याला आपण त्या ठिकाणी कॉन्सन्ट्रेटेड एच टू एस ओ फोर बरोबर ज्यावेळेस ट्रीट करतो टेम्परेचर काही असू द्या त्यावेळेस त्याच्यामध्ये मेजर प्रोडक्ट जो आहे तो अल्किनच मिळतो सी एच थ्री सी एच डबल बॉन्ड सी एच टू अल्किनच त्याच्यामध्ये मेजर प्रोडक्ट मिळतो हे लक्षात घ्या.
प्रायमरी अल्कोहोल असेल तर त्याच्यामध्ये इथर मिळणार लो टेम्परेचरला, हायर टेम्परेचरला आणखीन मिळणार. सेकंडरी अल्कोहोल असेल कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 बरोबर ट्रीट केलं तर त्याच्यामध्ये त्या ठिकाणी काय मिळणार आहे, अल्किनच मिळणार. या केसमध्ये इथर जे आहे ते इथर मिळेल, पण ते मायनर अमाऊंटमध्ये असणार आहे, एकदम मायनर अमाऊंटमध्ये असणार आहे. म्हणजे मेन प्रोडक्ट जो आहे तो मेन प्रोडक्ट कोणता राहणार, तर अल्किन हाच याच्यामध्ये मेन प्रोडक्ट राहील, H2O बाय प्रोडक्ट त्याच्यामध्ये येईल. देन ज्यावेळेस आपण टर्शरी घेणार आहे तर टर्शरीमध्ये सुद्धा तीच असणार आहे कंडिशन. हे टर्शरी आपण अल्कोहोल घेतलं, सपोज टर्शरी ब्युटाईल अल्कोहोल आहे, आणि या टर्शरी ब्युटाईल अल्कोहोलला आपण त्या ठिकाणी काय केलं तर H2SO4 बरोबर ट्रीट केलं, तर याच्यामध्ये प्रोडक्ट फॉर्म होताना मेजर प्रोडक्ट जो आहे तो मेजर प्रोडक्ट कोणता राहणार, तर अल्किन हा मेजर प्रोडक्ट राहील. हे लक्षात घ्या, अल्किन हा मेजर प्रोडक्ट राहणार. आणि इथर जे इथरसुद्धा फॉर्म होतं, पण ॲक्च्युली आपल्याला ते बघायचं नाही. प्रायमरी अल्कोहोल फक्त इथर फॉर्म करणार आहे, सेकंडरी आणि टर्शरी अल्कोहोल त्या ठिकाणी काय फॉर्म करणार आहेत, तर अल्किन फॉर्म करणार आहेत. प्रायमरी अल्कोहोल फॉर्म होताना, सॉरी, प्रायमरी अल्कोहोलपासून इथर फॉर्म होताना त्या ठिकाणी टेम्परेचर हे लो राहतं, आणि लो टेम्परेचरला इथर मिळतं. हे दोन तीन त्या ठिकाणी पॉईंट्स आहेत, हे महत्त्वाचे आहेत. लिमिटेशन्समध्ये आपण त्या ठिकाणी त्याला कन्सिडर करू. लिमिटेशनमध्ये पहिलं लिमिटेशन काय, तर त्या ठिकाणी प्रायमरी अल्कोहोलच त्या ठिकाणी इथर फक्त की देऊ शकतं. दुसरं लिमिटेशन काय, तर टेम्परेचर कंडिशन त्या ठिकाणी लो राहते, टेम्परेचर वाढवलं तर त्याच्यामध्ये त्या ठिकाणी अल्किन फॉर्म होतं, हे दुसरं लिमिटेशन आहे. तिसरं लिमिटेशन काय, सेकंडरी आणि टर्शरी अल्कोहोल हे त्या ठिकाणी कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 बरोबर ट्रीट केल्यानंतर त्याच्यामध्ये अल्किन जे ते अल्किन मेजर फॉर्ममध्ये त्या ठिकाणी तयार होतं, हे तिसरं त्या ठिकाणी लिमिटेशन आहे. ठीक आहे, आता ही झाली एक रिॲक्शन. ही आय होप ही रिॲक्शन तुम्हाला समजली असेल. आता यामध्ये त्या ठिकाणी महत्त्वाचा पार्ट जो आहे तो महत्त्वाचा पार्ट कोणता आहे, आपण H2SO4 हा डिहायड्रेटिंग एजंट वापरतो, त्याचबरोबर H3PO4 हा सुद्धा डिहायड्रेटिंग एजंट जो आहे तो रिॲक्शनमध्ये वापरला जातो. हे त्याच्यामध्ये लक्षात ठेवा. H2SO4 तर वापरलं जातं, तुम्हाला जे ई किंवा नीट एक्झाममध्ये दिलं जाईल H2SO4च्या ऐवजी त्या ठिकाणी H3PO तरी PO4 दिलं जाईल. त्यावेळेस त्या ठिकाणी कन्फ्यूज व्हायचं नाही, त्यावेळेस इथंसुद्धा काय होणार आहे, डिहायड्रेशनच होणार आहे, आणि त्याच्यामध्ये इथरच फॉर्म होणार आहे H3PO4 वापरल्यानंतर. ठीक आहे, आपली ही पहिली प्रोसेस जी आहे इथरिफिकेशन किंवा त्या ठिकाणी इथरचं प्रिपरेशन जे पहिली मेथड जी आहे ती या ठिकाणी आपली फिनिश झालेली आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आपल्याला दुसरी मेथड जी आहे प्रिपरेशन मेथड त्यामध्ये पाहिजे, ती म्हणजे विल्यमसन सिंथेसिस ऑफ इथर. याच्यावरती शॉर्ट नोट एक्झामला विचारलेली, थेरीच्या एक्झामला याच्या अगोदर 2 वेळा त्या ठिकाणी नोट विचारून झालेली आहे. याच्यावरती क्वेश्चन जो आहे तो JEE NEET आणि CET या एक्झाममध्ये सुद्धा क्वेश्चन विचारून झालेला आहे. तर विल्यमसन सिंथेसिस ऑफ इथर, ठीक आहे, आता या विल्यमसन सिंथेसिसमध्ये इथर आपल्याला प्रिपेअर करायचं आहे. आपण त्या ठिकाणी याच्या अगोदरचा टॉपिक जो आहे हॅलोजन डेरिव्हेटिव्ह, त्यामध्ये ही रिॲक्शन आपण बघितलेली होती केमिकल प्रॉपर्टीज कशाच्या, तर अल्किल हॅलाइडच्या. तिथं आपण ही मेथड बघितलेलीच आहे. पुन्हा एकदा आपल्याला फक्त रिपीट करायचे, फक्त यामध्ये काय लिमिटेशन्स आहेत ते लिमिटेशन्स मी फक्त सांगणार आहे. रिॲक्शन आपण तिथं बघितलेली तुम्हाला लक्षात येईलच लगेच असाईन केल्यानंतर. आता या ठिकाणी ही विल्यमसन सिंथेसिस आहे, या विल्यमसन सिंथेसिसमध्ये त्या ठिकाणी काय केलं जातं, तर सोडियम अल्कॉक्साईड असेल किंवा पोटॅशियम अल्कॉक्साईड असेल, ह्या सोडियम अल्कॉक्साईडपासून किंवा पोटॅशियम अल्कॉक्साईडपासून त्या ठिकाणी हे इथर जे ती इथर प्रिपेअर केलं जातं, या सोडियम अल्कॉक्साईडला किंवा पोटॅशियम अल्कॉक्साईडला ह्या अल्किल हॅलाइड्स बरोबर ट्रीट केलं जातं, आणि अल्किल हॅलाइड्स बरोबर ट्रीट केल्यानंतर त्याच्यामध्ये इथर जे ते इथर फॉर्म होतं. आता महत्त्वाचा पार्ट की बाबा सोडियम अल्कॉक्साईड, बऱ्याच जणांना माहिती नसतं किंवा अल्कॉक्साईड म्हणजे काय, हे अल्कॉक्साईड जे आहे त्या अगोदर आपण बघूया. आता हे अल्कॉक्साईड फॉर्म होताना कशापासून फॉर्म होतं, तर अल्कोहोलपासून हे अल्कॉक्साईड तयार होतात. म्हणजे अल्कॉक्साईड त्या ठिकाणी कसे राहतात, ज्यावेळेस तुम्ही अल्कोहोल हे सोडियम मेटल बरोबर ट्रीट करता किंवा सोडियम हायड्रॉक्साईड बरोबर ट्रीट करता, त्यावेळेस त्या ठिकाणी हा हायड्रोजन ॲटम जो आहे तो रिप्लेस केला जातो कशाने, तो त्या ठिकाणी या सोडियम ॲटमने. ठीक आहे, मग आता इथं घेताना मी ट्वाईस घेतो, ट्वाईस सोडियम ॲटम घेतो, म्हणजे त्या ठिकाणी फॉर्म होताना ट्वाईस RO-Na+ अलॉंग विथ दॅट N2 गॅस जो आहे तो H2 गॅस त्याच्यामध्ये लिबरेट होते. आता हा सोडियम आणि हा RO म्हणजेच काय, तर अल्कॉक्झी ग्रुप, ज्यावेळेस सोडियम त्या ठिकाणी साल्ट फॉर्म करतो,
त्यावेळेस त्याला काय म्हणलं होतं, सोडियम अल्कॉक्साईड. लक्षात आलं, हे सोडियम अल्कॉक्साईड किंवा पोटॅशियम असेल तर अल्कोहोल पोटॅशियम बरोबर ॲक्ट होईल आणि आर ओ के हे जे पोटॅशियम अल्कॉक्साईड जे ते पोटॅशियम अल्कॉक्साईड त्याच्यामध्ये फॉर्म होईल. तर रिॲक्शनमध्ये सांगितलेलं हे इथर जे किंवा विल्यमसन सिंथेसिस ऑफ इथर जे याच्यामध्ये अल्किल हलाइड आर रिएक्स कशाबरोबर ट्रीट केलं जातं, सोडियम अल्कॉक्साईड असेल किंवा पोटॅशियम अल्कॉक्साईड असेल त्याच्याबरोबर त्या ठिकाणी ट्रीट केलं जातं. हे या ठिकाणी मी पोटॅशियम अल्कॉक्साईड घेतलेलं आहे आणि ह्या पोटॅशियम अल्कॉक्साईडला या अल्किल हलाइडबरोबर त्या ठिकाणी हीट केलं. आर डॅश इथं मी राईट करतो म्हणजे लक्षात येईल. आता ज्यावेळेस आपण हे जे अल्कॉक्साईड अल्किल हलाइडबरोबर ट्रीट करतो त्यावेळेस एक्झॅक्टली काय होतं बघा, हा जो हॅलोजन ॲटम जो आहे तो ह्या पोटॅशियमबरोबर कंबाईन होते. म्हणजे एक्स जो आहे त्या एक्सला त्या ठिकाणी रिप्लेस जो आहे तो हा अल्कॉक्झी ग्रुप म्हणजेच आर ओ ग्रुप जो आहे तो ह्या हॅलोजन ॲटमला रिप्लेस करतो. रिप्लेस केल्यानंतर काय फॉर्म होईल, आर देन याच्या जागेवरती कोण येणार आहे, ओ आणि आर, ओ आर डॅश म्हणजेच इथर जे आहे ते इथर याच्यामध्ये फॉर्म होते. अलॉंग विथ दॅट रिमेनिंग पार्ट के आणि एक्स मायनस कंबाईन होईल, के एक्स त्या ठिकाणी फॉर्म आहे. साधी सिंपल रिएक्शन आहे, लगेच लक्षात येईल. हा हॅलोजन ॲटम आणि हा पोटॅशियम ॲटम आयन हे कंबाईन, हॅलोजन आणि हे पोटॅशियम त्या ठिकाणी कंबाईन होऊन के एक्स जे ते के एक्स त्या ठिकाणी फॉर्म होईल. देन हे अल्कायल ग्रुप इकडचं आणि हा अल्कॉक्स ग्रुप कंडेन्स होऊन त्या ठिकाणी इथर जे ते इथर त्याच्यामध्ये फॉर्म होईल. आता महत्त्वाचा पार्ट जो आहे, हे इथर जे ते इथर फॉर्म होताना त्या ठिकाणी लिमिटेशन जे ते लिमिटेशनसुद्धा आहेत या विल्यमसन सिंथेसिस ऑफ इथरला. मग लिमिटेशन्स काय आहेत, मग अल्किल हलाइड हे एक लिमिटेशन आहे. थोडक्यात काय, रिॲक्टिव्हिटी ऑर्डर, रिॲक्टिव्हिटी ऑर्डरमध्ये टुवर्ड्स दॅट रिॲक्शन रिॲक्टिव्हिटी ऑर्डर जे आहे ती कशी राहते या रिॲक्शनमध्ये. ज्यावेळेस आपण प्रायमरी अल्किल हलाइड घेऊ, आर एक्स प्रायमरी अल्किल हलाइड असेल, या प्रायमरी अल्किल हलाइडची रिॲक्टिव्हिटी या अल्कॉक्साईडबरोबर काय राहते, जास्त राहते. सेकंडरीची पुन्हा काय होते, सेकंडरी अल्किल हलाइडची तर कमी होते आणि टर्शरीची अजून त्या ठिकाणी काय होते, अजून कमी होणार टर्शरी अल्किल हलाइडची रिॲक्टिव्हिटी. मग आता हे कशामुळे होते हे आपल्याला पुढे बघायचं आहे. आपण त्या ठिकाणी रिॲक्शन बघितलेले आहे, अल्किल हलाइडची रिॲक्शन जे केमिकल प्रॉपर्टीजमध्ये बघितलेले आहे. एक रिॲक्शन बघा, आठवते का, अल्किल हलाइड ज्यावेळेस आपण त्या ठिकाणी अल्कोहोलिक सोल्युशन असेल कशाचं, तर बेसचं म्हणजेच के ओ एच घेतलं होतं, त्या अल्कोहोलिक सोल्युशन के ओ सॉरी हां त्याच्यामध्ये आपण ज्यावेळेस अल्किल हलाइड आपण त्या ठिकाणी स्ट्रॉंग बेस अल्कोहोलिक सोल्युशन असेल त्या अल्कोहोलिक सोल्युशन बेसिक सोल्युशन असेल त्याच्याबरोबर आपण ज्यावेळेस हीट करतो किंवा बॉईल करतो त्यावेळेस त्या ठिकाणी काय मिळतं, तर अल्किन मिळतं. हे रिॲक्शन आपण बघितलेलं आहे, ठीक आहे. मग त्यामध्ये सुद्धा आपण बघितलं होतं प्रायमरी अल्किल हलाइड, सेकंडरी अल्किल हलाइड आणि टर्शरी अल्किल हलाइड. काय बघितलं होतं, तर रिॲक्टिव्हिटीमध्ये डिहायड्रोहॅलोजिनेशनचा रेट जो आहे तो कुठं सगळ्यात जास्त राहतो, टर्शरीमध्ये, देन सेकंडरीमध्ये, देन प्रायमरीमध्ये डिहायड्रोहॅलोजिनेशनचा, ठीक आहे. आता इथंसुद्धा आपण वापरताना काय केलेलं आहे, तर हे बेसचं आहे, काय पोटॅशियम बेस आहे, ठीक आहे. हा बेसच आहे, प्लस आणि मायनस म्हणजेच काय आला, बेस आला. कशामध्ये आपण त्या ठिकाणी केलेलं आहे, तर अल्कोहोल जे अल्कोहोल घेतलं आहे, अल्कोहोलपासून त्या ठिकाणी हे फॉर्म झालं, ठीक आहे, अल्कॉक्साईड फॉर्म झालं. पण हे अल्कॉक्साईड जे ते स्ट्रॉंग बेस फॉर्म होतं इथं. अल्कॉक्साईड म्हणजेच काय, तर ब्रेक्स बेस. हा स्ट्रॉंग बेस आपण कशापासून प्रिपेअर केला, अल्कोहोल, म्हणजे अल्कोहोलमध्येच हा बेस जो आहे तो बेस फॉर्म झाला आहे. म्हणजे ज्यावेळेस बेसिक सोल्युशन असेल त्यावेळेस त्या ठिकाणी डिहायड्रोहॅलोजिनेशन होते. म्हणजेच या रिॲक्शनमध्ये आपल्याला इथर जे ते इथर प्रॉपर मिळेल का, इथर प्रॉपर मिळणार नाही. इथर कधी प्रॉपर मिळेल, जर प्रायमरी अल्किल हलाइड जर आपण घेतलं रिॲक्शनमध्ये तर इथर त्या ठिकाणी प्रॉपर मिळेल. पण सेकंडरी आणि टर्शरी अल्किल हलाइड जर घेतलं, ठीक आहे, सेकंडरी किंवा टर्शरी अल्किल हलाइड घेतलं आणि ते जर आपण या ठिकाणी या स्ट्रॉंग बेसिक सोल्युशनबरोबर ट्रीट केलं तर त्याच्यामध्ये त्या ठिकाणी अल्किनच मिळणार. या केसमध्ये अल्किन मिळेल, डिहायड्रोहॅलोजिनेशन होऊन अल्किन मिळेल आणि या केसमध्ये त्या ठिकाणी इथर मिळेल, त्याचबरोबर अल्किनसुद्धा मिळणार आहे. पण ते अल्किन त्या ठिकाणी काय असणार आहे, तर मायनर अमाऊंटमध्ये असणार आहे. म्हणजे चॉईस जे असेल ते चॉईस कशी राहणार आहे, प्रायमरी अल्किल हलाइड हे त्या ठिकाणी बेटर यील्ड देणार, कशाचं, इथरचं देणार. पण सेकंडरी अल्किल हलाइड आणि टर्शरी अल्किल हलाइड हे त्या ठिकाणी इथर जे आहे ते इथर त्या ठिकाणी प्रोड्यूस करणार नाही. त्या ठिकाणी ते काय प्रोड्यूस करेल, तर अल्किन जे ते अल्किनला प्रिपेअर करेल तिथं.
कारण की हा जो आहे तो बेस आहे अल्कोहोलमध्ये आहे, त्याच्यामुळे बेस ज्यावेळेस अल्कोहोलमध्ये असतो त्यावेळेस डिहायड्रो हॅलोजिनेशन रिॲक्शन जे ती कॅरिड आउट केली जाते. एक्झाम्पलमध्ये तुम्हाला क्लिअर आउट होईल, एक्झाम्पलमध्ये मी ते असाईन करणार आहे त्यावेळेस तुम्हाला लक्षात येईल. ठीक आहे, आता मी घेताना काय करतो आहे, इथं रिॲक्शनमध्ये आपण लिहिलं आहे काय, हे अल्किल हलाइड घेतलं, हे त्या ठिकाणी पोटॅशियम अल्कॉक्साईड आहे, देन हे इथर याच्यामध्ये फॉर्म. तर एक्झाम्पलमध्ये मी घेताना काय घेतलं, हे CH3 देन ONa मायनस आणि प्लस. ठीक आहे, प्लस याची रिॲक्शन जी आहे ती मी करताना कशाबरोबर केली, CH3 घेतलं, मिथिल आयोडाईड घेतलेला आहे, आणि हे जे सोडियम अल्कॉक्साईड म्हणजे सोडियम मिथॉक्साईड घेतले, सोडियम मिथॉक्साईड. ठीक आहे, इकडं जर बघितलं तर हा मिथॉक्झी ग्रुप आहे, सोडियमला कनेक्ट असल्यामुळे मिथॉक्झीचं काय होईल, मिथॉक्साईड. ठीक आहे, सोडियम मिथॉक्साईड घेते, सोडियम मिथॉक्साईड आणि हे मिथिल आयोडाईड घेतले. तर या केसमध्ये काय होईल, हा सोडियम जो आहे तो रिप्लेस केला जाईल कशाने, या CH3 ग्रुपने. हा सोडियम पुन्हा कशाबरोबर कंबाईन होईल, आयोडीन बरोबर, आणि त्याच्यामध्ये NaI फॉर्म होईल. देन हे जे आहे अल्कॉक्सी ग्रुप, मिथॉक्सी ग्रुप हा कशाला कनेक्ट होईल, अल्काइल ग्रुपला कंडेन्स होईल, CH3O देन CH3 हे त्या ठिकाणी इथर जे आहे ते इथर फॉर्म होईल, डायमिथाईल इथर, डायमिथाईल इथर याच्यामध्ये फॉर्म होईल, किंवा मिथॉक्सी मिथेन जे ते त्याच्यामध्ये फॉर्म होईल. नॉमेनक्लेचरमध्ये आपण बघितले, नॉमेनक्लेचर तुम्हाला येत असतील त्याच्यामध्ये काय अडचण येणार नाही. ठीक आहे, जरी काय अडचण आली तर पुन्हा एकदा रिपीट व्हिडिओ बघा, नॉमेनक्लेचरचा तुम्हाला ते क्लिअर आउट होईल, मिथॉक्सी मिथेन फॉर्म होते. ठीक आहे, आता या ठिकाणी आपण एक्झाम्पल जे ते घेताना वे दुसरं घेऊया, CH3 देन CH2 आणि या ठिकाणी मी BR घेतो आहे. ठीक आहे, आता दुसरं जे ते अल्कॉक्साईडचं मॉलिक्यूल घेताना हे सोडियम इथॉक्साईड घेतो, प्लस ओ आणि CH2 CH3, हे सोडियम इथॉक्साईड घेतले, याला हीट केलं, हीट केल्यानंतर काय होणार आहे, तर या सोडियमला रिप्लेस कोण करेल, तर इथाईल ग्रुप, आणि हा सोडियम कशाबरोबर कंबाईन होईल, या ब्रोमिन बरोबर, म्हणजे त्या ठिकाणी काय फॉर्म होईल, CH3 CH2 हा इथाईल ग्रुप डायरेक्टली ऑक्सिजन ॲटमला कनेक्ट होईल, देन CH2 आणि CH3 म्हणजेच काय फॉर्म झाला, डाय इथाईल इथर या रिॲक्शनमध्ये फॉर्म होते, अलॉंग विथ दॅट प्लस NaBr हे त्याच्यामध्ये फॉर्म होते. ठीक आहे, आता दुसरा महत्त्वाचा पार्ट याच्यामध्ये, ज्या वेळेस आपण हे याच्याबरोबर ट्रीट करू त्यावेळेस त्याच्यामध्ये अल्किनसुद्धा फॉर्म होईल, हे बेस म्हणून त्या ठिकाणी वर्क करेल, ज्यावेळेस हा बेस म्हणून वर्क करेल त्यावेळेस त्या ठिकाणी त्याच्यामध्ये दुसरा जो प्रोडक्ट होतो तो अल्किन मिळेल, पण मेजर प्रोडक्ट जो आहे तो मेजर प्रोडक्ट मात्र या केसमध्ये फॉर्म होताना हाच मेजर प्रोडक्ट फॉर्म होणार, डाय इथिल इथर हाच मेजर प्रोडक्ट फॉर्म होणार, कारण की आपण घेतलेलं काय आहे, प्रायमरी अल्किल हलाइड घेतलेलं आहे. प्रायमरी अल्किल हलाइडच्या केसमध्ये हे डाय आपलं इथर जे आहे ते इथर हा मेजर प्रोडक्ट राहतो. आता जर आपण सेकंडरी अल्कोहोल जर घेतलं, सॉरी सेकंडरी अल्किल हलाइड घेतलं, CH3 CHI आणि CH3 हे सेकंडरी अल्किल हलाइड घेतलं, म्हणजे आयसोप्रोपाईल आयोडाईड घेतलेलं आहे, आयसोप्रोपाईल आयोडाईड, आणि त्याला आपण ट्रीट कशाबरोबर केलं, तर या बेसबरोबर ट्रीट केलं, प्लस मायनस CH2 CH3 सोडियम काय आहे, इथॉक्साईड, सोडियम इथॉक्साईड, हीट केला, हीट केल्यानंतर काय होईल, नॉर्मली त्या ठिकाणी काय फॉर्म झालं पाहिजे, तर ह्या आयोडीन ॲटमला त्या ठिकाणी रिप्लेस कोणी केलं पाहिजे, OCH2 CH3 रिप्लेस केलं पाहिजे, म्हणजेच त्याच्यामध्ये हा प्रोडक्ट मिळाला पाहिजे, CH3 CH3 O CH2 CH2 त्याला कनेक्ट होईल, CH2 आणि CH3 हे त्याच्यामध्ये फॉर्म होईल नॉर्मली. देन अलॉंग विथ दॅट काय फॉर्म झालं पाहिजे, NaI हे फॉर्म झाले, पण या ठिकाणी हा जो प्रोडक्ट जो आहे तो काय राहतो, मायनर प्रोडक्ट राहतो. हे मायनर कशामुळे प्रोडक्ट फॉर्म होतो, तर हे
अल्कोहोलिक बेस आहे आणि हा अल्कोहोलिक बेस हा त्या ठिकाणी काय राहतो, स्ट्रॉंग राहतो. ज्यावेळेस अल्कोहोलिक बेस आपण अल्किल हलाइड बरोबर ट्रीट करतो सेकंडरी किंवा टर्शरी, त्यावेळेस त्या रिॲक्शनमध्ये अल्किन हा प्रोडक्ट फॉर्म होतो. म्हणजे याच्याबरोबर त्या ठिकाणी फॉर्म होताना दुसरा प्रोडक्ट जो आहे तो दुसरा प्रोडक्ट कोणता फॉर्म होईल, तर हा CH3 देन CH डबल बॉन्ड CH2 या प्रोपीन जे ते प्रोपीन याच्यामध्ये फॉर्म होईल, प्लस NaI प्लस C2H5OH हे त्याच्यामध्ये फॉर्म होईल. पण या दोघांमध्ये मेजर जो आहे तो मेजर मात्र या ठिकाणी हा राहणार, लक्षात ठेवा. मेजर कोणता राहणार आणि मायनर कोणता राहणार, याच्यामध्ये इथर जे ते मायनर राहणार, म्हणजे फक्त प्रायमरी जे आहे ते प्रायमरी अल्किल हलाइड याच्यामध्ये त्या ठिकाणी आपल्याला इथरचं ईल्ड जे आहे ते चांगलं देते. सेकंडरी आणि टर्शरीच्या केसमध्ये मात्र त्या ठिकाणी तसं होत नाही. हे फक्त त्याचं एकमेव महत्त्वाचं लिमिटेशन आहे ज्याच्यावरती तुम्हाला क्वेश्चन विचारला जातो. मग मिक्स्ड इथर प्रिपेअर करताना त्या ठिकाणी कंडिशन कशा असल्या पाहिजेत, तर त्याच्यामध्ये वापरताना काय केलं जातं, तर हा CH3CH2 आणि इकडं आपण BR घेतलेलं आहे, आणि चॉईस करताना त्या ठिकाणी हा टर्शरी अल्कॉक्साईड ग्रुप जो आहे तो त्या ठिकाणी चॉईस केला जातो. हा तुमचा कार्बन आयटम, इकडं CH3, इकडं CH3 आणि इकडं CH3 घेतलेलं आहे. ज्यावेळेस यांना आपण त्या ठिकाणी हिट करू त्यावेळेस त्याच्यामध्ये मात्र त्या ठिकाणी मिळताना आपल्याला CH3CH2O CCH3 CH3 आणि CH3 हा प्रोडक्ट मिळेल. या दोघांमध्ये डिफरन्स काय आहे तो फक्त लक्षात आला पाहिजे, म्हणजे तुम्हाला रिॲक्शन समजेल. चॉईस करताना आपल्याकडं चॉईस कशाला करायचं आहे, तर याला चॉईस करायचं आहे. हे जे आहे हे आपलं त्या ठिकाणी ऑलवेज काय राहणार आहे, प्रायमरी राहणार आहे. पण इथं तुम्ही त्या ठिकाणी बेस जो आहे हां अल्कॉक्साईड जो आहे तो अल्कॉक्साईडमध्ये त्या ठिकाणी व्हॅरी करू शकतो. म्हणजे मिक्सड इतर फॉर्म करताना हे अल्कॉक्साईड आपण त्या ठिकाणी व्हॅरी करू शकतो, त्याच्यापासून त्या ठिकाणी हे टर्शरी आपले एका साईडला टर्शरी किंवा सेकंडरी ग्रुप जो आहे तो त्या ठिकाणी आपण आणू शकतो. पण कधी, तर हे आपल्याला फक्त चेंज करता येईल. इथं आपल्याला सेकंडरी किंवा टर्शरी घेता येणार नाही या केसमध्ये मात्र त्या ठिकाणी अल्कॉक्साईडमध्ये प्रायमरी सेकंडरी टर्शरी आपण वापरू शकतो. त्याच्यापासून त्या ठिकाणी इथर जे आहे ते मिक्सड इथर कॉम्प्लेक्स इथर जे आहे ते कॉम्प्लेक्स इथर आपण प्रिपेअर करू शकतो. पण इथं त्या ठिकाणी हे सेकंडरी आणि टर्शरी अल्किल हलाइड घेऊन चालणार नाही. जर घेतलं तर त्याच्यामध्ये अल्किन फॉर्म होणार, इथर फॉर्म होणार नाही. हे फक्त लिमिटेशन लक्षात आलं पाहिजे. याच्यावरती तुम्हाला क्वेश्चन जो आहे तो क्वेश्चन विचारला जात, ठीक आहे. ह्या दोन मेन प्रिपरेशन मेथड्स आहेत. पहिली आपण त्या ठिकाणी प्रिपरेशन मेथड जी बघितली त्याच्यामध्ये अल्कोहोल घेतलं होतं, बरोबर. आणि दुसरी जी मेथड आहे त्याच्यामध्ये आपण काय घेतलेलं आहे, अल्किल हलाइड घेतलेलं आहे. पहिल्या मेथडमध्ये पहिली प्रिपरेशन मेथड जे आहे त्या पहिल्या प्रिपरेशन मेथडमध्ये त्या अल्कोहोलला आपण कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 डिहायड्रेटिंग एजंट बरोबर किंवा त्या ठिकाणी आपण रिॲक्शनमध्ये काय वापरत होतो, H3PO4 हे वापरल्यानंतर डिहायड्रेशन होऊन त्याच्यामध्ये इथर जे ते इथर फॉर्म होत होतं. दोन कंडिशन्स लक्षात ठेवायचे त्याच्यामध्ये. पहिली कंडिशनमध्ये त्या ठिकाणी कोणते आहे, तर टेम्परेचर लो असेल तर इथर मिळणार, टेम्परेचर वाढवलं तर त्याच्यामध्ये त्या ठिकाणी काय मिळणार आहे, तुम्हाला अल्किन मिळणार आहे. दुसरी कंडिशन म्हणजे त्या ठिकाणी आपण घेताना अल्कोहोल जे आहे ते अल्कोहोल कोणतं घेऊ शकतो, फक्त प्रायमरी अल्कोहोलपासून हे इथर मिळू शकतो. सेकंड अँड टर्शियरी अल्कोहोलच्या केसमध्ये तिथं आपल्याला इथर मिळणार नाही, त्या केसमध्ये आपल्याला अल्किन जे आहे ते अल्किन मिळेल. दुसरी रिॲक्शन जे आहे विल्यमसन सिंथेसिस ऑफ इथर, याच्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी काय घ्यायचं आहे, तर सोडियम अल्कॉक्साईड किंवा पोटॅशियम अल्कॉक्साईड, आणि हा आपल्याला कशाबरोबर ट्रीट करायचा आहे, तर अल्किल हलाइडमध्ये. इथंसुद्धा सेम तसंच आहे, अल्किल हलाइड चूज करताना आपल्याला प्रायमरी फक्त घ्यायचं आहे, सेकंडरी आणि टर्शरी घेऊन चालणार नाही. कारण की सेकंडरी आणि टर्शरीच्या केसमध्ये काय होतं आहे, डिहायड्रो हॅलोजिनेशन रिॲक्शन कॅरीड आउट केली जाते. पण त्या रिॲक्शनमध्ये आपण चूज करताना बेस जो आहे किंवा अल्कॉक्साईड जे ते अल्कॉक्साईड कसंही चूज करू शकतो, पण अल्किल हलाइड जे ते चूज करताना आपल्याला प्रायमरी चूज करावं लागतं या केसमध्ये, ठीक आहे. आय होप रिॲक्शन तुम्हाला समजले असतील. जर काही शंका असतील, समजली नसेल तर त्या ठिकाणी मला नंतर त्या ठिकाणी विचारलं तरी. आता ह्याच्यामध्ये काही मी एक्झाम्पल्स राईट केलेले आहेत, आता हे एक्झाम्पल्स जे आहेत ते एक्झाम्पल्स त्या ठिकाणी सोडवा तुम्हाला, म्हणजे त्या दोन्ही पण रिॲक्शन तुम्हाला क्लिअर आउट होतील, पहिली प्रिपरेशन मेथड आणि सेकंड प्रिपरेशन मेथड. कारण की
याच्यावरती क्वेश्चन जो येतो तुम्हाला सी ई टीला नीटला किंवा जे ईला विचारला जातो. हे एक्झाम्पल एवढी जर तुम्हाला सोडवता आली, मेजर मायनर डिक्टेट करता आली, तर याच्यामध्ये तुम्हाला काहीसुद्धा अडचण किंवा शंका राहणार नाही. जर काही शंका आली तर मला ती विचारा आणि क्लिअर आउट करून घ्या, ठीक आहे. ही पाच एक्झाम्पल्स मी मेन्शन केलेले, पाच एक्झाम्पल ओव्हरलुक करा आणि त्याच्यामध्ये मेजर मायनर डिक्टेट करा, जमेल तुम्हाला, त्याच्यामध्ये काही अडचण नाही. जर काही शंका आलीच तर विचार आम्हाला, ठीक आहे. थँक्यू.